Good morning, dear students. In this video, we will discuss about pressure in fluids. आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेशर म्हणजे काय असतं हे बघितलं. या व्हिडिओमध्ये मात्र आपण फ्लुइड्स मध्ये असणारं प्रेशर काय असतं हे स्टडी करायचं आहे. So first, there are some basic thumb rules about this pressure in fluids. There are almost 6 to 7 rules or assumptions basis on which we will study the pressure in fluids. So first, whenever any pressure is applied anywhere on a confined fluid, pressure is transmitted equally in all directions throughout the fluid. Whenever any pressure is applied anywhere, ज्यावेळी मी प्रेशर अप्लाय करतोय कुठंही, एनीवेअर ऑन अ कन्फाइन्ड फ्लुइड. कन्फाइन्ड फ्लुइड म्हणजे काय? एका मर्यादित जागेमध्ये जे फ्लुइड ठेवलेलं आहे त्या मर्यादित फ्लुइड वरती ज्यावेळी मी प्रेशर अप्लाय करतो त्यावेळी दॅट प्रेशर इज इक्वली ट्रान्समिटेड इन ऑल डायरेक्शन. त्यामुळं ते जे प्रेशर आपण अप्लाय केलं ते प्रेशर काय होतं, इक्वली ट्रान्समिट होतं इन ऑल डायरेक्शन्स. सगळीकडं ते काय होतं, सारखं ट्रान्समिट होतं, डिस्ट्रीब्यूट होतं सगळ्या डायरेक्शनना, इनसाइड द फ्लुइड और थ्रूआउट द फ्लुइड. फ्लुइड मध्येच ते प्रेशर इक्वली ट्रान्समिट होतं. ते हे समजून घ्यायला आपण हा एक छोटासा एक्सपेरिमेंट करून बघू शकतो. सपोज मी एक प्लास्टिक बिकर घेतला किंवा ग्लास बिकर घेतला. ह्या ग्लास बिकर मध्ये पाणी आहे, वॉटर आहे. तर महत्वाचं की या कंटेनरचे हे वॉल्स आहेत किंवा ह्या कडा आहेत. त्याच्यानंतर हा कंटेनरचा बेस आहे, कंटेनरचा तळ आहे. आपण ह्या बिकर मध्ये किंवा ह्या कंटेनर मध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला ही जी काही प्रेशर इन फ्लुइडची कन्सेप्ट समजून घ्यायची आहे त्यासाठी आपण काय करू शकतो, काय छोटा एक्सपेरिमेंट करू शकतो. सपोज मी एक 5 रुपयाचा किंवा 2 रुपयाचा कॉइन घेतला आणि हा कॉइन जर मी या बिकर मध्ये या पाण्यामध्ये टाकला. हे तर पिक्चर मध्ये जसं आपण बघतो तसं पाण्यामध्ये मी हा 5 रुपयाचा कॉइन टाकला. आपण काय म्हणतोय की प्रेशर आपण अप्लाय केलं. इथं आता प्रेशर आपण कसं अप्लाय केलं, ते कॉइन जे होतं त्या कॉइनला स्वतःचं वजन होतं. ते कॉइन पाण्यात ड्रॉप झाल्यानंतर त्या कॉइनमुळं जो फोर्स क्रिएट झाला किंवा जे प्रेशर क्रिएट होईल ते प्रेशर ह्या फ्लुइड मध्ये काय होईल, ट्रान्समिट झालं पाहिजे. तर ते कसं ट्रान्समिट होणार, इक्वली ट्रान्समिट होणार आणि सगळ्या डायरेक्शन्सना ते सेम ट्रान्समिट होणार. कुठं? थ्रूआउट द फ्लुइड. त्या फ्लुइड मध्येच ते थ्रूआउटली ट्रान्समिट होणार. इथं जसं मी येलो कलरच्या ॲरो मध्ये दाखवलेलं आहे, हे प्रेशर जे आहे हे प्रेशर ह्या बिकरच्या वॉलला काय होत आहे, अप्लाय होत आहे. आणि त्या बिकरच्या वॉलला ते काय आहे, परपेंडिक्युलर अप्लाय होत आहे. छोटा एक्सपेरिमेंट आपण हा असं करून बघू शकतो. सगळ्यात महत्वाचं इथं जे प्रेशर येलो कलर्स मध्ये ॲरो आपल्याला दिसत आहेत, हे ॲरो आणि हे ॲरो म्हणजे काय आहे, प्रेशर आहे. हे प्रेशर ह्या एजला किंवा ह्या वॉल्स ऑफ कंटेनरला किंवा हा बेस जो आहे ह्या बेसला सुद्धा ते काय होत आहे, परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. आणि दिस प्रेशर इज ट्रान्समिटेड इक्वली. ते प्रेशर इक्वली ट्रान्समिट होत आहे थ्रूआउट द फ्लुइड, इनसाइड द फ्लुइड. फ्लुइड मध्येच ते काय होत आहे, ट्रान्समिट होत आहे. देन द नेक्स्ट पॉइंट, molecules of the liquid and gases are in a state of a random motion. महत्वाचं की आपण अणू आणि रेणू म्हणतो. सो मोलिक्युल्स म्हणजे रेणू. तर लिक्विड्स आणि गॅसेस हे मोलिक्युल्सचे बनलेले असतात. म्हणजे मी वॉटर घेतला किंवा गॅस घेतला, हे काय आहेत, फ्लुइड्स आहेत. तर ते जे मोलिक्युल्स आहेत ते मोलिक्युल्स हे ऑलवेज आर इन अ स्टेट ऑफ अ रॅन्डम मोशन. म्हणजे हा जर मी हे वॉटर घेतलं तर या वॉटर मध्ये असणारे जे काही मोलिक्युल्स आहेत हे मोलिक्युल्स हे नेहमी काय करत असतात, मोशन करत असतात. त्यांची हालचाल होत असते, पण ती हालचाल अनिश्चित असते. ते कशीही रॅन्डमली काय होऊ शकतात, हलू शकतात. त्यांची हालचाल होऊ शकते.
Then the next, when these molecules collide with the walls of the container or with the surface of any object placed in it, the molecule suffer change in momentum. म्हणजे जसं मी ह्या पाण्यामध्ये हा कॉइन टाकल्यानंतर जे प्रेशर क्रिएट होतं ते प्रेशर आपण इक्वली ट्रान्समिट होतं म्हटलं ऑल डायरेक्शन्सला. पण ह्याच्यामध्ये हे होण्यासाठी काय क्रिया होते, तर वेन दिस मोलिक्युल्स कोलाइड विथ द वॉल्स ऑफ द कंटेनर, म्हणजे जे वॉटर मोलिक्युल्स आहेत हे वॉटर मोलिक्युल्स वॉलच्या ह्या कंटेनरच्या वॉल्सला किंवा बेसला ज्यावेळी कोलाइड होतात किंवा ते मोलिक्युल ज्यावेळी त्याच्यामध्ये अजून एक दुसरा कोणता तरी ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टला ज्यावेळी ते काय होतात कोलाइड होतात, त्या ऑब्जेक्टच्या सरफेसला ज्यावेळी ते कोलाइड होतात त्यावेळी दोज मोलिक्युल्स विल सफर चेंज इन मोमेंटम. ते वॉटर मोलिक्युल्स असतील किंवा गॅस मोलिक्युल्स असतील, ते मोलिक्युल्समध्ये काय होतं मोमेंटमचा चेंज होतो. तर मोमेंटम म्हणजे काय लक्षात ठेवा, मोमेंटम इज अ प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. मोमेंटम हा मास आणि व्हेलॉसिटीचा प्रोडक्ट आहे. मोमेंटमचं सोपं एक उदाहरण द्यायचं झालं तर सपोज आपण बसनं ट्रॅव्हल करतोय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चाललोय, बसनं चाललोय, बसमध्ये आपण आहे बसलेलो आहे. बस सपोज एक 50 किलोमीटर प्रति हावर या स्पीडनं चाललेली आहे. तर ज्यावेळी ती 50 किलोमीटर प्रति हावरनं चालले त्या वेगाचा त्या स्पीडचा अंदाज आपल्याला कधी येतो, ज्यावेळी सडन अचानक बसचा ड्रायव्हर ब्रेक अप्लाय करतो. त्यानं ब्रेक सडन अप्लाय केला तर काय होतं, आपण पुढे ढकलले जातो. मग असं का होतं, तर ज्यावेळी ब्रेक अप्लाय केलेला नाही नॉर्मल स्पीडनं ज्यावेळी बस ट्रॅव्हल होती त्यावेळी तुमचं मोमेंटम आणि बसचं मोमेंटम सेम होतं. पण ज्यावेळी ब्रेक अप्लाय केला गेला त्यावेळी मात्र बसचं मोमेंटम आणि बसमध्ये बसलेल्या व्यक्तीचं मोमेंटम ह्याच्यामध्ये काय होतं फरक होतो. त्यामुळे आपण पुढे ढकललं जातो. बस तिथेच थांबते, पण आपलं अगोदरचं जे काय मोमेंटम होतं, मोमेंटम म्हणजे मी काय सांगितलं मास इंटू व्हेलॉसिटीचा प्रोडक्ट, तर त्या मोमेंटममुळे आपण पुढं ढकलले जातो. तसं इथं सुद्धा ह्या वॉटर मोलिक्युल्सच्या बाबतीमध्ये काय होतं, वॉटर मोलिक्युल्स हे बेसला अगोदर त्यांचं एक मोमेंटम असतं. म्हणजे सपोज मोलिक्युल इथं आहे, इथून तर पुढे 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 जात आहे. तर हा पुढे जाऊन जाऊन ज्यावेळी इथं ह्या कंटेनरच्या वॉल्सला कोलाइड होतो, ज्यावेळी त्याची टक्कर होते त्यावेळी त्याचं मोमेंटम बदलतं. टक्कर होण्यापूर्वीचं मोमेंटम आणि टक्कर झाल्यानंतरचं मोमेंटम याच्यामध्ये काय होतं फरक होतो. आणि हा जो काय चेंज इन मोमेंटम आहे, हा चेंज इन मोमेंटम खूप महत्वाचा आहे. बिकॉज दिस चेंज इन मोमेंटम द मोलिक्युल एक्झर्ट अ फोर्स ऑन द वॉल ऑर सरफेस. तर हा चेंज इन मोमेंटम जो काय झाला मोलिक्युलच्या बाबतीत, हा चेंज इन मोमेंटमच काय ठरतो, एक फोर्स क्रिएट करण्याला कारण ठरतो. आणि हा फोर्स अप्लाय कुठं होतो, हा फोर्स कुठे अप्लाय होतो, हा फोर्स कुठे अप्लाय होतो ऑन द वॉल ऑर सरफेस ऑफ दॅट कंटेनर ऑर द बेस ऑफ दॅट कंटेनर. नेहमी त्या सरफेसला तो काय होतो परपेंडिक्युलर ऍक्ट होतो, फोर्स एक्झर्शन मोलिक्युल्समुळे होतं. तर हे जे काय आपण दाखवलं इथं प्रेशर्स दाखवलं, हे प्रेशर कसं होत आहे ह्या कंटेनरच्या वॉलला किंवा ह्या बेसला परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. देन द नेक्स्ट पॉइंट, द फोर्स एक्झर्टेड पर युनिट एरिया इज कॉल्ड एज अ प्रेशर एक्झर्टेड बाय फ्लुइड्स. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रेशर म्हणजे काय असतं बघितलं होतं. तर आपल्याला प्रेशर एक्झर्टेड बाय फ्लुइड्स हे जर ह्याची डिफिनेशन जर द्यायची असेल तर ते मी कसे म्हणेन, द फोर्स अर्लियर जो फोर्स कशामुळे क्रिएट झाला होता, चेंज इन मोमेंटममुळे जो फोर्स क्रिएट झाला होता, दॅट फोर्स, तो फोर्स पर युनिट एरिया, तो तेवढा फोर्स एक युनिट एरियावरती जर लागत असेल किंवा किती एरियावरती तो लागतो त्या दोघांचा रेशो म्हणजे मी काय म्हणतो फोर्स. सो फोर्स डिवायडेड बाय एरिया इज आय एम सेइंग प्रेशर. सो फोर्स एक्झर्टेड पर युनिट एरिया, फोर्स एक्झर्टेड पर युनिट एरिया इज कॉल्ड एज द प्रेशर एक्झर्टेड बाय द फ्लुइड्स. तो हे इथं प्रेशर जे आहे ते प्रेशर्स वॉल्स कंटेनरच्या वॉल्सला आणि बेसला ऍक्ट होत आहे. जसं अगोदर म्हटलं मी की चेंज इन मोमेंटम it will create that force. So change in momentum is a product of mass into velocity.
सो पी एफ म्हणजे मी सपोज फायनल मोमेंटम आहे म्हणतो आणि पी आय हे जे आहे हे इनिशियल मोमेंटम आहे. सो फायनल मोमेंटम इज इक्वल टू मास इंटू व्हेलॉसिटी मायनस पी आय इनिशियल मोमेंटम मास इंटू व्हेलॉसिटी. दोघांचा जर मी सबस्ट्रॅक्शन केलं तर आपल्याला काय मिळतं, इट इज 2 टाइम्स m इंटू v. मास इंटू व्हेलॉसिटी इज मोमेंट. अँड व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट इज द प्रेशर इज एक्झर्टेड नॉर्मल टू द सरफेस. इथं जर तुम्ही हे प्रेशर जे काय ऍक्ट होत आहे या प्रेशरची डायरेक्शन बघितला तर ही प्रेशरची डायरेक्शन ह्या कंटेनर ऑफ वॉल जो आहे त्याला ती परपेंडिक्युलर आहे, किंवा ही प्रेशरची डायरेक्शन जी काय आहे ही प्रेशरची डायरेक्शन ही या बेसला काय आहे, परपेंडिक्युलर आहे किंवा नॉर्मल आहे. द प्रेशर इज एक्झर्टेड नॉर्मल टू द सरफेस. ह्या सरफेसला किंवा ह्या सरफेसला हे प्रेशर नॉर्मल डायरेक्शन मध्ये किंवा परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत आहे. सो दीज आर द व्हेरी important 7 points regarding with the pressure in fluids. Thank you.